नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या ह्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। ग्रामीण रुग्णालय लांजा येथे मंगळवार दिनांक 13 जून रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले। जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी आणि समता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हे मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले। या शिबिरात सहभागी होणाऱ्या रुग्णांची नेत्र तज्ज्ञांद्वारे निशुल्क तपासणी करून मार्गदर्शन केले जाणार आहे। वेंगुर्ले जुन्या तहसीलदार कार्यालय इमारतीच्या बाजूला व पोलीस ठाणे नजीक असलेल्या वेंगुर्ल्या तलाठी कार्यालयाच्या जुन्या स्टोरेज क्वार्टर्समधून जमिनीचे फेरफार व इतर महत्त्वपूर्ण सरकारी कागदपत्र चोरी प्रकरणी मनसेचे सरचिटणीस माजी आमदार परशुराम उपरकर यांनी वेंगुर्ला तहसीलदार श्री ओतारी यांची भेट घेत प्रकरणाची सविस्तर माहिती घेतली आहे। स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या सडामिरा येथील ऐतिहासिक स्थळांचे संवर्धन करण्याबाबत रत्नागिरीकरांच्या वतीने राज्याचे पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडे निवेदन देण्यात आले। दादर येथील वसंत स्मृती येथे झालेल्या कार्यक्रमात हे निवेदन दिले। शासन आपल्या दारी उपकरणांतर्गत दिव्यांग कल्याण निधी योजनेतून कणकवली नगरपंचायतच्या वतीने आमदार नितेश राणेंच्या हस्ते रुबाब बादशाह पटेल या दिव्यांग लाभार्थ्याला इलेक्ट्रिक दुचाकी प्रदान करण्यात आली आहे। यावेळी नगरपंचायत प्रशासक जगदीश कातकर, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, मुख्याधिकारी अवधूत तावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हारणे, माजी नगरसेवक अभि मुसळे, बाबू गायकवाड, मेघा गांगण, महेश सावंत, अभय राणे, भाजपा शहराध्यक्ष अण्णा कोदे, राजा पाटकर, किशोर धुमाळे तसेच नगरपंचायत कर्मचारी उपस्थित होते। राष्ट्रीय जल मिशन कॅच द रेन विषयी जनमानसात जनजागृती व्हावी यासाठी भारत सरकारच्या युवा कार्यक्रम, क्रीडा मंत्रालय आणि वेताळ प्रतिष्ठान तुळस यांच्या संयुक्त विद्यमाने वेंगुर्ला येथे लौकिक सभागृहात नुकत राष्ट्रीय जल मिशन कार्यक्रम संपन्न झालाय। गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी पाऊस लवकर थांबला असल्यामुळे त्याचे आगमन ही लवकर होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती। मात्र मिरगाचा मुहूर्तही पावसाने टाळला असून पाऊस आणखीन एक आठवडा लांबण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे। त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाले असून वाढलेला उन्हाळा व पाणी टंचाई यामुळे नागरिकही हवालदिल झालेत। यावर्षी केरळमध्ये उशिरा मान्सून दाखल होणार असल्याने कोकणात मान्सून जूनच्या दुसऱ्या आठवड्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे। लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे हद्दीत आक्षेपार्ह व्हॉट्सॲप स्टेटस ठेवल्यानंतर हिंदुवादी संघटनांनी आक्षेप घेतल्यानंतर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण झाली आहे। या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यात अनपेक्षित घटना घडल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने बंदी आदेश लागू करण्यात आले। अपर जिल्हा दंडाधिकारी भगवान कांबळे यांनी कोल्हापूर जिल्ह्यात 19 जूनपर्यंत बंदी आदेश लागू केलेत। कोल्हापूर शहरातील लक्ष्मीपुरी CPR आणि दुसरा चौकात दगडफेकीचे प्रकार घडले। यानंतर पोलिसांनी बळाचा तरुणांचा पांगवत परिस्थिती नियंत्रणात आणली। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूया। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।